Subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. Do you aspire to upgrade your living? With Arihant Advika, Sector 9, Vashi. Upgrade to iconic residential tower. महाडमधील पूरग्रस्तांना पनवेल महापालिकेने मदतीचा हात देऊ केला आहे. आयुक्त गणेश देशमुख यांच्या निर्देशनानुसार घनकचरा व आरोग्य विभाग, अग्निशामक विभाग, वाहन विभाग यांच्या वतीने तातडीने मदत पोहोचवण्यात आली. घनकचरा व आरोग्य विभागातर्फे चालकांसहित 2 JCB, 2 पाण्याचे टँकर, 3 टन कचरा उचलू करणारे 4 टिपर, 2 फॉगिंग मशीन्स, फवारणीसाठी 500 किलो जंतुनाशक केमिकल्स, याचबरोबर पूरग्रस्तांच्या मदतीसाठी 50 स्वच्छता कर्मचारी व 5 पर्यवेक्षक यांचे विशेष पथक पाठवण्यात आले आहेत. तसेच 10,000 पाण्याच्या बॉटल्या, 6,000 बिस्किटचे पुडे पाठवण्यात आले आहेत. अग्निशमन विभागातर्फे 1 फायर फायटर गाडी 4 कर्मचाऱ्यांसहित तातडीने महाडला पाठवण्यात आले आहेत. महाड येथे विष्टी नदीला आलेल्या पुरामुळे सर्वत्र चिखलाचे साम्राज्य झाले आहे. महाडमधील ग्रामीण रुग्णालयामध्ये जवळपास 6 इंचापासून ते 1 फुटापर्यंत चिखलाचा थर साचला आहे. पनवेल महापालिकेच्या अग्निशामक दलाचे कर्मचारी सध्या हा गाळ चिखल काढण्याचे काम करत आहे. आवाज टुडेसाठी श्वेता भोईर यांचा रिपोर्ट, महाड. Subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news.